मार्फत युवकांचे कान भरण्याचा आणि ह्या देशाचा इतिहास तोडमोड करायचा आणि अशांती फैलवण्याचा कार्यक्रम संभाजी भिडेंनी घेतला. संभाजी भिडेंना एवढी मुभा का आहे आणि ते असे अशांतीचे कार्यक्रम का करतायत? त्यांनी म्हटलं की महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे सांगितले जाते, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे मोहनदास करमचंद गांधी हे वेगळ्या समाजाचे होते, हे मुस्लिम समाजाचे होते. आता या दोन समाजामध्ये जाती तंटा वाढवण्याचं काम हे संभाजी भिडे करतायत. आपले महात्मा, या देशाचे महात्मा गांधी आपले म्हणजे आपण त्यांना फादर ऑफ द नेशन म्हणतो, या देशाचे वडीलधारी व्यक्ती आहेत. त्यांनी मार्ग दाखवला, त्यांनी स्वातंत्र्य लढाईमध्ये त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पूर्ण आपला स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि आपल्याला झोकून देऊन त्यांनी काम केलं. त्या आपल्या पित्याला हे संभाजी भिडे असं बोलत असतील तर होम मिनिस्टर आणि हे सरकार त्यांच्यावर ॲक्शन का घेत नाही? सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सभागृहामध्ये तो विषय उचलला आणि त्याच्यावर या सरकारने उत्तर दिलं नाही. सरकारने सांगावं की हे माणसं आम्ही मोकळे सोडलेले आहे जातीवादी तंट करण्यासाठी. आम्हाला परत जर या गोष्टी अमरावतीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये झाला तर ते आम्हाला सहन होणार नाही आणि मग त्याचे परिणाम काय होतील हे सरकारने त्या ठिकाणी मोजावे. काही वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध संपूर्ण देशानं केला पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या विभूती आहेत, पुरोगामी विचाराचे व्यक्तिमत्व आहेत, त्यांचा बदनामी करण्याचा कट शिजतो आहे. खरं म्हणजे या सगळ्या मागं कोण आहे, त्यांचा थिंक टँक कोण आहे, हे करता करविता कोण आहे, याचा सुद्धा शोध घेण्याची वेळ आलेली आहे. जनतेनं सुद्धा तो शोध घेतला पाहिजे असं माझं मत आहे. संभाजी भिडेवर कार्यवाही झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे, हा आग्रह आम्ही सभागृहात धरलेला आहे. आजच निवेदन त्याचं व्हावं हा सुद्धा आग्रह आम्ही धरलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आज निवेदन केलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी शेतकऱ्याकरता जे मदतीच्या काही निर्णय आहेत ते पूर्ण केलेत असं सांगितलं. दुर्दैवानं जाहीर झालेल्या अनेक निर्णय अंमलबजावणी झालेली नाही ही वस्तुस्थिती आहे. जी मदत शेतकऱ्याला अतिवृष्टीमध्ये करावायची होती, गारपिटीमध्ये करावायची होती, ती सुद्धा झालेली नाही. 350 रुपये कांद्याचं अनुदान ते देणार होते, ते सुद्धा अद्याप पोहोचलेलं नाही. या सगळ्या परिस्थितीत दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, त्यावर कुणी सरकारमधून बोलण्यास तयार नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्यास तयार नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि ह्या सगळ्यावर आम्ही ज्यावेळेस बोलण्यास उभं राहतो त्यावेळेस आम्हाला बोलू दिलं जात नाही, ही सुद्धा अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आज विरोधी पक्षाचा प्रमुख म्हणून मी आहे तेथे मला ती संधी द्यायला पाहिजे, ती दिली नाही. कारण त्यांच्या निवेदनावर अनेक मुद्दे असे होते की ते खोडून काढता येत होते. त्यांनी जे शासन आपल्या दारी हा उपक्रम सुरू केलेला आहे, त्या उपक्रमाचा सुद्धा परिस्थिती अशी आहे की 6 महिन्यापासून, काही ठिकाणी वर्षभरापासून दाखले हे लोकांना दिले जात नाही, ते साठवून ठेवले जातात आणि शासन आपल्या दारी जाहीर केलं जातं आणि त्यावेळेस त्यांना भरभरून आणलं जातं. कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जातो आणि त्यांना निम्या गाड्यांतून भरून आणतात, पण जाताना पुन्हा जाण्याची व्यवस्था नसते. ही अवस्था आहे. हा जो कार्यक्रम चाललेला आहे त्यामध्ये सुद्धा जागच्या जागेवर जिथल्या तिथं त्यांना दाखले मिळत होते त्यांच्या गावी, ते आता कार्यक्रमाला यायचं, गर्दीत उभं राहायचं, उपाशी पोटी परत जायचं, असा तो कार्यक्रम संपूर्णपणे चालला. कोट्यावधी रुपयाचा खर्च त्याच्यावर चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या सगळ्याच निवेदनावर आम्हाला बोलण्याची संधी तिथे दिली नाही. परंतु सभागृहात अजूनही आम्हाला काही कालखंड मिळालेला आहे, त्यामध्ये आम्ही हे सगळे मुद्दे उपस्थित करू. सरकार घोषणा करण्यामध्ये फार पटाईत आहे, अंमलबजावणीमध्ये नाही. हीच वस्तुस्थिती नागरिकांना दिसत आहे. त्या अंमलबजावणी तिथं झाली पाहिजे, मदत कार्य चालू असलं पाहिजे. जी काही मदत, अनेकांचे कुटुंब त्यांचा संसार पाहण्यात जातो, त्यांना व्यवस्थित जागी पोहोचवणं, त्यांना मदत करणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. घोषणा इथं मोठ्या आहेत, सभागृहात म्हटलं तर सगळे म्हणतील वा समाधानी आम्ही,
परंतु खाली जनता समाधानी आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून चंद्रपूरमध्ये जे राज्यात चाललंय ते चंद्रपूरमध्ये आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आज माननीय शरद पवार साहेबांकडे एक बैठक आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. आम्ही चर्चा करणार आहोत. महाविकास आघाडी आणखी मजबूत कशी करता येईल यावर चर्चा होणार आहे. तरुण देशातलं जे आहे ते नाराजीचं झालेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीबद्दल, त्यांच्या तत्वज्ञानाबद्दल. परिणामतः भारतीय जनता पक्षाला आता वेगळी धास्ती वाटणं साहजिक आहे आणि त्याचा तो परिणाम असेल. संभाजी के बारे में जो काय आम्ही मार्गदर्शन मागितलेलं आहे की राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष हा आहे. राष्ट्रीय पातळीवरच्या पक्षाची काय अवस्था असते तुम्ही बंगलोरला विचारलं तरी तुमच्या लक्षात येईल. आणि आज आम्ही 45 लोक आहोत काँग्रेसचे. आमचे सहकारी आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे. आम्ही सगळे विरोधी पक्षाची नेत्याची भूमिका करतो आहोत अशी स्थिती आहे. अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती राज्यामध्ये आहे. प्रतिनिधींना जाऊन येणं गरजेचं आहे मतदारसंघामध्ये. त्यानंतर ते चर्चा उपस्थित करतील, तिथले प्रश्न सांगतील आणि त्यामुळं ह्या सगळ्याचा विचार करून आहे का मंगळवारी पंतप्रधान आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षाची काही अडचण असेल परंतु सगळ्याचा विचार करून आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी निवेदनामध्ये बरेचसे जुने मुद्दे सांगितलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झालेला नाही त्यांना 50,000 रुपये अद्याप भेटले नाही, या संदर्भातही त्यांनी माहिती दिली. आणि वस्तुस्थितीच आहे, प्रश्न आहे, खाली काही नाही, ही वस्तुस्थिती आहे. मला असं लक्षात येतं की मुख्यमंत्र्यांना तर हे माहिती आहे की नाही की आपली प्रशासकीय यंत्रणा आपण वरून सांगतो पण प्रशासकीय यंत्रणा कोणतंच काम शेतकऱ्याकरता कोणाकरताही करीत नाही. काही बोलावं, फेसबुकवर टाकावं, ट्विटरवर टाकावं, सावित्री माईबद्दल बोलावं, शाहू महाराजांबद्दल बोलावं, शिवाजी महाराजांबद्दल बोलावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलावं. आणि आज तर कहर झाला की मोहनदास करमचंद गांधी यांचे वडील म्हणजे करमचंद गांधी हे कधी मुसलमान होते का त्यांच्या काय बोलतोय आपण ते वाचायला सुद्धा किळस येते. या माणसाची बुद्धी भरकटलेली आहे. हा माणूस जो सुशिक्षित म्हणून समाजापुढे येतो हा अशिक्षित आहे. याला ह्यांनी कुठल्याही डिग्र्या घेतलेल्या नाही आहेत. हे दरवेळेस हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान कशासाठी आणि कोणाबद्दल? अरे मोहनदास करमचंद गांधीच्या त्या महात्मा गांधींच्या करंगळीच्या धुळीची लायकी नाही या भिडेमध्ये. तर कोणावर बोलतोय? ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी हा देश स्वातंत्र्यासाठी पेटवला, मन पेटवली, त्या महात्मा गांधींबद्दल बोलतो. जगभरातनं जेव्हा नेते येतात तेव्हा कोणासमोर नतमस्तक होतात? त्या मोहनदास करमचंद गांधी त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्याबद्दल, त्यांच्या म्हणजे पॅटर्निटी पितृत्वाबद्दल शंका येणं इतकं नीच आणि किळसवाणे काम दुसरा कोणीच करू शकत नाही. अतिशय गंभीर अशा विषयावरती आज पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधान परिषदेमध्ये हा प्रश्न ठेवण्याचा प्रयत्न केला. नगर जिल्ह्यातील उमरे तालुक्यामध्ये राहुरी येथील अतिशय अशी व्यथित करणारी घटना काल 26 जुलै रोजी घडली. साधारणतः 10 ते 15 जणांना इयत्ता 8वीमध्ये शिकत असलेल्या मुलींना, अल्पवयीन मुलींना एक मुस्लिम शिक्षिकेकडे घरगुती क्लास घेत होते आणि तो क्लास घेताना त्या शिक्षिकेकडनं त्या 8, 10, 15 मुलींना ट्युशन तर दिली जातच होती. त्या व्यतिरिक्त मुस्लिम समाजाचं नमाज पढणं, मुस्लिम समाजाचे उत्सव साजरे करणं हे देखील केले जात होते. आणि अशा प्रसंगी मुसलमान समाजाच्या मुलांना तिथे बोलून फोटो काढले जात होते आणि त्या फोटोचं मॉर्पिंग करून नंतर त्या मुलींना ब्लॅकमेल केलं जात होतं. आणि तुम्ही जर आमच्याबरोबर विवाह केला नाही, आमच्याबरोबर पळून आला नाही तर हे फोटो सोशल मीडियावर टाकले जातील, अशा प्रकारची धमकी या शिक्षिकेकडून, ट्युशन देणाऱ्या महिलेकडून आणि मुस्लिम समाजातील नगरमधल्या राहुरीमधील काही समाजकंटकाकडून केला जात होता. या विरोधात एका मुलीने, अल्पवयीन मुलीने तिच्या पालकांकडे तक्रार केली असता पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करायचा प्रयत्न केला. पोलिसांनी दाद दिली नाही म्हणून
राहुरी येथे साई मंगल कार्यालयात हिंदू समाजाच्या लोकांनी बैठक घेतली आणि मस्जिदीमधील प्रमुखांना जाऊन या बाबतीत जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता हिंदू मुलं मस्जिद तोडायला आली सांगून खोटी तक्रार नोंदवून त्या माध्यमातून 15 ते 20 हिंदू मुलांना अमानुषपणे पोलिसांकडून मारहाण झाली. साई मंगल कार्यामधले जे CCTV फुटेज होते ते पोलिसांकडून काढून घेण्यात आले आणि अशा प्रकारे एका विशिष्ट समाजाला मदत करण्याचं काम राहुरी येथील पोलीस, अहमदनगरचे जिल्हाधीक्षकांचे पोलीस हे सातत्याने करत होते. त्यामुळे काल रात्रीपासून घडलेल्या या घटनेचा आज सभागृहामध्ये मी उपस्थित केला विषय आणि या माध्यमातून SP च्या पातळीवर नाही तर उच्चस्तरीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्याची चौकशी केली जावी. लव्ह जिहादच्या प्रकरणात गुन्हा नोंदवला जावा, शिक्षिकेवरती आणि मुलांवरती देखील गुन्हा नोंदवला जावा आणि यामध्ये उच्चस्तरीय चौकशी पोलिसांच्या मार्फत करावी अशी मी मागणी केली असता माननीय उपसभापती नीलमताई गोरे यांनी हे अल्पवयीन मुलींचं गंभीर प्रकरण असल्यामुळे राज्यातील विशिष्ट महिलांवरती अत्याचार करणाऱ्या महानिरीक्षक दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे याची चौकशी नेमली गेली आणि सभागृहामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जेव्हा प्रश्न 260 मध्ये घेतला गेला आहे त्यामध्ये या विषयाला टाकून माननीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसमोर हा विषय मांडण्याची संधी देणार आहेत आणि हा गांभीर्याने घेतला असं त्यांनी जाहीर केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.